सो नमस्कार थांब थांब मित्रांनो. थांब तिथं व्हिडिओ तर स्टार्ट होते. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग मध्ये. येस, तर मित्रांनो आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे कारण आज आमच्या लग्नाला 6 महिने कंप्लीट झाले. हॅपीली 6 months completed. हॅपीली 6 मंथ्स मित्रांनो कंप्लीट झालेत आमच्या लग्नाला आज. सो म्हटलं की तुमच्यासोबत पण हे मोमेंट्स आम्ही शेअर करणार म्हणून. कसं होतंय? हा nervous होतोय guys, हा nervous होतोय. नर्वस नाही यार, मी बोलायला काहीतरी वेगळं जातो आणि माझ्या तोंडातून काहीतरी वेगळं निघतं. Okay, आकाश. जास्त ओव्हरॅक्टिंग. ओके तो झाला जोक्स अपार्ट. आता आपण आपल्या परत स्टार्ट करूया परत. यस, वन्स मोर. दोघांनी पण करायचं. 1 2 3. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या व्लॉग मध्ये. तर मित्रांनो आजचा व्लॉग थोडा इंटरेस्टिंग होणार आहे कारण आमच्या लग्नाला झालेत 6 मंथ कंप्लीट. 6 मंथ फायनली मित्रांनो कंप्लीट झालेत आमच्या लग्नाला. सो म्हणून मी म्हटलं की आजचा आमचा आणि 6 महिन्याचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून आजचा आम्ही व्लॉग बनवतोय. सो कसं वाटतंय तुला, आपल्या लग्नाला 6 महिने कंप्लीट झाले? पहिला तर बिलीव्हच नाही होतं की 6 मंथ्स कंप्लीट झालेत. म्हणजे Yes. 6 मंथ्स पासून आपण सोबत आहे, येस. एकाच घरात, एकाच घरात वावरतोय आपण सगळ्या गोष्टी. म्हणजे मी विचार नव्हता केला की 6 मंथ्स एवढ्या लवकर जातील. आणि म्हणजे आधी पण आम्ही एक दुसऱ्यांना ओळखायचो आणि म्हणजे भरपूर असे आम्ही टाइम स्पेंड केलाय वगैरे, भरपूर आठवणी. तुम्हाला कदाचित आमची स्टोरी माहिती नसेल कारण मोस्ट ऑफ दी लोक डायरेक्टली लग्नात आले होते, काही लोक लग्नाला आले पण नव्हते. सो आम्ही आमची स्टोरी तर तुम्हाला सांगू की कुठून स्टार्ट झालं, कसं स्टार्ट झालं, मग इथपर्यंत ही जर्नी पुढे कशी आली. पण आता सध्या आम्ही जे 6 महिने एक्सपिरियन्स केलंय ना, खूप अमेझिंग आहेत. म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायला गेलो, 6 मंथ्स कंप्लीट. खूप ठिकाणी आम्ही फिरायला गेलो, मजा पण केली, खूप सारी टाइम्स पण स्पेंड केला एकमेकांसोबत बराचसा, भरपूर. म्हणजे कधी कधी आम्ही फिरायला पण जातो, लेट नाईट्स वगैरे, भरपूर गोष्टी आम्ही एन्जॉय करतोय लाईफ मध्ये. म्हणजे आमच्या मनावर डिपेंड आहे, म्हणजे जेव्हा पण मन करेन आम्ही जातो Yes. असं फिरायला. आणि मे बी हर मुलीचं हेच मॅनिफेस्टेशन असतात की यार म्हणजे असा मुलगा भेटावं की सगळ्या गोष्टी आपल्या आपल्याला जे जे करायचं ते करायला भेटेन असं. हा, आणि आपलं ऐकेल असं पाहिजे असतं ना सगळ्या मुलींना. सो ही असं सांगते हेच कर, असंच करायचंय. म्हणजे हिला पण फिरायचं असतं बऱ्याच ठिकाणी, सो आम्ही जातो बऱ्याच ठिकाणी फिरायला. सो बेसिकली मित्रांनो आमची स्टोरी मी तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगतो की आम्ही दोघं आधी फर्स्ट एका ऑफिसमध्ये कामाला होतो, तिकडून मग एकमेकांशी कन्व्हर्सेशन चालू झालं, बोलणं चालू झालं. फ्रेंडशिप हा, झाली. म्हणजे एकमेकांना म्हणजे असं लाइकिंग चालू झाली, एकमेकांना आवडायला लागलो, मग कम्युनिकेशन पुढे वाढलं. Yes. आणि मग एक थोड्या टायमानंतर जाऊन आम्ही डिसाईड केलं की मी याची सिनियर होता, म्हणजे मी याला ट्रेन करायची. कशाला, घोडा चालवायला. नाही. म्हणजे आम्ही एका ठिकाणी हा. जॉबला होतो, तिथे ही आधीपासून जॉब करायची आणि मी नवीन नवीन जॉईन झालो होतो. सो मग मी ज्या गोष्टी नवीन शिकत होतो ती मला शिकवत होती त्या टाइमला. सो मग तिथून अशी ती स्टोरी चालू झाली, मग कम्युनिकेशन वाढलं, मग एकमेकांसोबत टाइम स्पेंड करायला लागलो, गप्पा मारायला लागलो, एकमेकांची लाईफ मधल्या बऱ्याचशा गोष्टी जाणून घ्यायला लागलो. डिस्कस केल्या. मग त्यानंतर आम्ही म्हणजे जास्त विचार करायला लागलो एक दुसऱ्याबद्दल. इव्हन आम्ही लोक रिलेशनशिप मध्ये कधी आलो ते पण आम्हाला माहिती नाही. ह्याने मला प्रपोजच नव्हतं केलं. प्रपोज नाही केलं तुला? कधी केलं? किती टायमानंतर, जेव्हा मी तुला बोलले की मला प्रपोज कर. पण लग्नाच्या आधीच प्रपोज केलं ना. हा, ते तर केलंच. लग्नाच्या आधीच प्रपोज केलेलं हिला. दरवेश माग कुठे आहे? दिसतंय का तुम्हाला? विश माग. अरे तुझीच विश मागितली ना पागल. विश सांगायची नसते. मी मागितलंय, जे मला पाहिजे होतं ते मला भेटलंय. आय लव्ह यू. ठीक, माहितीये मला. तर अशी मित्रांनो स्टोरी चालू झाली. मग नंतर आम्ही एकमेकांच्या घरी सांगितलं, मी पण माझ्या घरी सांगितलं, अश्विनीने पण तिच्या घरी सांगितलं. आणि मग लग्नाच्या गोष्टी फायनल झाल्या, फॅमिलीज एकमेकांना भेटल्या आणि मग लग्नाच्या गोष्टी पुढे आल्या. सो आम्ही आता जे 6 मंथ स्पेंड केलेत ना एकमेकांसोबत, आम्ही एवढ्या मारामारी केल्यात, एवढी भांडणं केली आहेत, एवढ्या चांगल्या गोष्टी पण एकमेकांसोबत केल्या आहेत.
एकमेकांची लाईफ पण एकमेकांसोबत शेअर मारामारी केली. भांडणं मीन्स ऍज अ पॉझिटिव्ह वे. मार- काय ते वाला मारामारी म्हणजे अशी मस्ती की ही मला त्रास देते, मी तिला त्रास हा, देतोय, हा. अशी वाली मस्ती. आता तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल आणि हा. परत पण मजा आली एवढ्या जर्नीमध्ये. सो कदाचित तुमचं पण लग्न झालं असेल किंवा तुमचं अजून लग्न झालं पण नसेल. बरेचसे लोक आता आपल्या युट्यूब फॅमिलीला जॉईन करतात. जवळजवळ 500 लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले. त्यातले बऱ्याचशा लोकांचं लग्न झालं असेल नसेल झालं. सो तुम्हाला पण आमच्या जर्नीतून बऱ्याचशा गोष्टी समजतील किंवा शिकायला पण मिळतील की लग्न झाल्यानंतर काही तुला काय वाटतं की काय काय चेंज झालं तुझ्या लाईफ मध्ये लग्न झाल्यानंतर आणि लग्नाच्या आधी कशी होती लाईफ? म्हणजे पहिला असं होतं की लाईक मम्मी सगळ्या गोष्टी बघायची, मी तिच्यावर अवलंबून होते, या म्हणजे भरपूरशा गोष्टी ती करायची. म्हणजे जेवण बिवण तीच बनवायची, ही काय नाही करायची. म्हणजे मी कामाला फक्त जायची यायची, म्हणजे बनवायची मी जेवण, पण कधी असं हे झोपेत मी रोज झोपेत चपात्या लाटायची अशी करून. मी रोज जेवण बनवायची. मम्मी तुम्ही बघत असाल ना तर नक्की कमेंट करून सांगा की ही रोज जेवण बनवायची काय. बनवायची बनवायची? मी जेवण. माझी मम्मी कमेंट चांगलंच करेल. हे. ठीक आहे, मी जेवण बनवायची. हा ठीक आहे, कधी कधी बनवायची मी पण, ठीक आहे. हा, पण कधी-कधी इकडे पण. सगळं बनवावं लागतं. म्हणजे टोटली माझी लाईफ चेंज झाली इकडे येऊन, कारण जिम्मेदारी आली ना की लाईक मला वाटलं फक्त जेवण बनवायला लागते एवढीच तुझी लाईफ चेंज झाली. लोक मला बोलतील की बाय काय पोरीला लग्न करून आणलं आणि जेवणच बनवायला लावतं. जेवण वगैरे तर ठीक आहे, पण ऍज अ बाकी गोष्टींची पण जिम्मेदारी, की ऍज अ असं फील होतंय की मी अजून मॅच्युअर झाले, या म्हणजे लाईफला घेऊन अजून गोल्स माझे वाढलेत, या म्हणजे भरपूर मी विचार करायला लागले पहिल्यापेक्षा. पहिला असं होतं की लाईक तेवढ्या पुरतच होतं, म्हणजे छोटीशीच दुनिया माझी, बस Yes, दॅट्स yes. ऑल. पण आता कसं हा लाईफ मध्ये आल्यानंतर भरपूरशा गोष्टींचा विचार करायला मी भाग पडले. म्हणजे पुढचा विचार ऍज अ की काय केलं पाहिजे, काय नाही, ज्याच्याने आपली लाईफ बेटर होऊ शकते, अजून आपण याच्यामध्ये काय इम्प्रूव्ह करू शकतो, मी स्वतःमध्ये काय इम्प्रूव्ह करू, या सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्या मॅच्युरिटी आली. पहिल्यापासून होती माझ्यात, पण आता नव्हती. अजून आता ही तुमच्या समोर बोलली की हिच्या लाईफ मधला हा चेंज झाला है ना. पण होती ना मी मॅच्युअर. मॅच्युअर नसतीस तर तुझ्यासोबत लग्न थोडी ना केलं असतं पागल. ठीक आहे. काय जाण्याचं काय रिझन काय? मला नाही कंटिन्यू करायचं. का? मी मॅच्युअर नव्हते तर लग्न नसतं ही केलं. मॅच्युअर होती म्हणूनच हिच्याशी मित्रांनो लग्न केलंय. माझी बायको लई मॅच्युअर आहे. माझ्या पण लाईफ मध्ये भरपूरसे चेंजेस आलेत मित्रांनो. की म्हणजे आधीची लाईफ कशी असते जेव्हा आपण सिंगल असतो ना तेव्हा असं वाटतं की ठीक आहे काय पण केलं तरी चालतंय, रिस्पॉन्सिबिलिटी नाही किंवा कधी पण But, या कधी पण जा. रिअली हा खूप रिस्पॉन्सिबल पर्सन आहे. म्हणजे खरंच खूप धन्यवाद. चांगलं आहे, खूप चांगलं आहे. रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे आता पप्पा मम्मींना मी आतापर्यंत एवढा टाइम बघत आलो ना की ते लोक कसं एकमेकांसोबत कम्युनिकेशन असतं त्यांचं, एकमेकांसोबत कसे राहतात, परत घरच्या गोष्टी कशा चालवतात. म्हणजे आम्हाला पण ते लोक जे सांगायचे ना की बाबा हे करायचंय ते करायचंय, परत आमची रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्यावरती. सो ते हळूहळू मला पण असं कळायला लागलं की भाई आता लग्न झाल्यानंतर कसं रिस्पॉन्सिबल राहायचंय किंवा कसं वागायचंय. मस्ती मजाक पण आम्ही तेवढाच करतो, सिरियस पण तेवढंच असतो आम्ही दोघं पण. जास्त जर आमची मस्ती चालू असते, ही मला चिडवत असते, मी हिला चिडवत असतो. तू जास्त चिडवतोस. ठीक आहे ना, म्हणजे तोच एक फन आहे मित्रांनो. असं जास्त पण सिरियस नका राहू तुम्ही एवढं तुमच्या नाही रिलेशन मध्ये. चिडवायचं. असायला पाहिजे. तुम्ही जास्त पण सिरियस नका राहू तुमच्या रिलेशन मध्ये, कारण जास्त सिरियस राहिल्याने काय होतं माहितीये का, तुम्ही बोर होऊन जाल एक सर्टन टाइम नंतर. सो कधीतरी आपल्या पार्टनरचं मस्ती करणं किंवा त्याला चिडवणं. जास्त पण प्रेम म्हणजे प्रेम असावं, पण असं झगडे पण होतात आमच्यात, असं नाही की नाही होत. भरपूर होतात आमच्यात भरपूर. म्हणजे आता कसं आग पण असतं, मी टपली. एक गोष्ट नोटीस केली आहे मी ऍज अ लग्नानंतर, की जेव्हा त्याच्या घरी होता, मी माझ्या घरी होते, तर तेव्हा आहे ना आम्ही कॉलवर वगैरे चॅटवर वगैरे बोलणं व्हायचं. तर पण हे होतं की तो त्याच्या घरी आहे, मी माझ्या घरी आहे, ते एवढे क्लॅशेस नाही व्हायचे. पण हे माझं लाईक एक्सपिरियन्स ॲज अ मी सांगते 6 मंथचा एक्सपिरियन्स, की ज्याच्यामध्ये एकाच याच्यामध्ये आम्ही राहायला लागलो ना, तर आम्हाला अजून भरपूरशा गोष्टी एक दुसऱ्याबद्दल कळाल्या, की त्याची आवड नाही आवड, प्लस तो कसा राहतो, वागणूक,
प्लस म्हणजे काय काय त्याच्या हॅबिट्स आहेत, म्हणजे कसा राहतो कसा नाही. मला काही गोष्टी त्याच्या पटत नाही, त्याला माझ्या काही गोष्टी पटत नाही. बट आता 6 मंथ झालेत ना, तर जरा जरा नॉर्मल झालंय. कारण आम्हाला एक दुसऱ्यांना कळायला लागलं की तिला ती गोष्ट नाही आवडत, तर ती मला नाही करायची. आणि इव्हन मला पण असं की त्याला ती गोष्ट नाही आवडत आहे ना, मग मला नाही Yes. करायची. कारण त्याच्याने कसे इगो क्लॅशेस होतात, मग झगडे होतात, त्या सगळ्या गोष्टी नाही करायच्या होत्या. कारण जेव्हा आपण रिलेशन मध्ये असतो ना मित्रांनो, तेव्हा कसं असतं की जसं अश्विनी बोलली की आपण वेगवेगळ्या आपापल्या घरी असतो, भांडणं झाली आपण फोन ठेवून देतो, कम्युनिकेशन बंद होतं, मग दुसऱ्या दिवशी आपण सॉर्ट आउट करून टाकतो ती भांडणं, कारण तेवढा टाइम गॅप मिळतो. आणि लग्न झाल्यानंतर कसं 24 तास तुम्ही एकमेकांच्या समोरच असतात, म्हणजे भांडणं झाले तरी एकमेकांना बघायचंय, मग त्याच्यात अजून क्लॅशेस होण्याचे चान्सेस असतात. पण एक तुम्ही टाइम दिला ना एकमेकांसाठी, थोडं समजून घेतलं, ऍडजस्टमेंट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. म्हणजे ऍडजस्ट केलं, समोरच्या पार्टनरला तुम्ही समजून घेतलं, त्याने तुम्हाला समजून घेतलं, मग गोष्टी खूप इझी होऊन जातात एकमेकांना समजायला आणि समजवायला पण. अंडरस्टँडिंग, एक्सेप्टन्स प्लस ऍडजस्टमेंट, येस, परत खूप साऱ्या म्हणजे गोष्टी आहेत. भरपूर म्हणजे गोष्टी लग्न आहेत. झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायला तर लागणार. आणि बट ऑब्व्हियसली आम्ही पण ह्या नवीन नवीन गोष्टी एक्सपिरियन्स करतो, बिकॉज आमच्यासाठी काय हे रेग्युलर नाही. आम्ही पण आताच नवीन जस्ट लग्न केलं, सो आम्ही पण ह्या सगळ्या आमचं गोष्टी पण शिकतोय. स्टार्टिंग मध्ये भरपूर क्लॅशेस झाले, भरपूर. क्लॅशेस म्हणजे फॉर एक्झाम्पल की मला जर गोड खायला आवडतंय तर कदाचित हिला आवडत नसेल, किंवा हिला अजून काहीतरी आवडतंय तर मला आवडत नसेल, मग मी बोलायचो जसं नाही मला कॉफी आवडते, त्याला कॉफी मला नाही बिलकुल आवडत. नाही आवडत कॉफी, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही आवडत आणि कॉफी. मी एवढी कॉफी लवर आहे की मला दिवसातनं 10 वेळाला तरी कॉफी पित असते एक दिवसात, आणि मला ते नाही आवडत जास्त. सो अशा गोष्टी असतात. आणि हे कसं आपण जवळ राहतो तेव्हा आपण एकमेकांना जास्त ओळखायला लागतो. बट खूप मस्त एक्सपिरियन्स आहे जे आम्ही आतापर्यंत एक्सपिरियन्स केलं 6 महिने. आणि आम्ही खूप फिरलो, परत एवढ्या चांगल्या चांगल्या प्लेसेस आम्ही एक्सप्लोर पण केल्या, आणि खूप चांगले चांगले अजून- टाइम पण अजून भरपूर गोष्टी बाकी आहेत मित्रांनो लाईफ. स्पेंड केला. अजून भरपूर गोष्टी बाकी आहेत लाईफ मध्ये. हे तर फक्त 6 महिने होते, अजून तर पूर्ण आयुष्य बाकी आहे. खूप सारा एक्सपिरियन्स करणं बाकी आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुमचा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सपोर्ट असणं खूप इम्पॉर्टंट आहे. Yes. जेव्हा तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगतात ना की तुम्ही हे करताय, असं करताय, इकडे जा, हे करा, तर मग आम्हाला पण भारी वाटतं ती गोष्ट बनवायला पण, करताना पण. आणि एक मोटिवेशन मिळतं की चल अजून करायला पाहिजे ती गोष्ट. सो असेच मित्रांनो सपोर्ट करत राहा, कमेंट करत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि खूप साऱ्या लोकांसोबत शेअर पण करा. बस एवढंच. अजून अजून काय बोलणार आहे? हे तर असं आम्ही जस्ट व्हिडिओ बनवलाय. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये अजून काहीतरी आम्ही चांगलं एक्सप्लेन Yes. करूया. हे फक्त आम्ही आमचा स्टोरीज एक्सपिरियन्स सांगू, म्हणजे सांगायला. आम्ही कुठे गेलेलो, काय केलं, किती आम्ही मज्जा केली वगैरे, सगळ्या गोष्टी आम्ही अजून इन डिटेल तुम्हाला सांगू. येस. हा जसं आमची 6 मंथ अॅनिव्हर्सरी होती, तर आणि म्हटलं एक आम्ही video आमची असं लव्ह बनवूया. स्टोरी, फक्त लव्ह स्टोरी म्हणजे आमचं लव्ह मॅरेज झालंय, सो त्याची जी स्टोरी आम्ही अशी थोडक्यात सांगितली. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या, खूप म्हणजे गोष्टी. भरपूरशा गोष्टी होत्या त्या. जर तुम्ही नक्की कमेंट करून सांगितलं ना की आम्हाला की तुमची तुम्हाला स्टोरी ऐकायची ऐकायची आहे, आहे. येस, तर आम्ही नक्की पूर्ण डिटेल मध्ये सांगू की नक्की काय झालं, मग पुढच्या कसं गोष्टी कशा झालं, झाल्या. कसं स्टेप बाय स्टेप आम्ही सगळं Yes, हँडल yes. केलं. म्हणजे अशी एकदम वेगळी नाही काय, बट खूप भारी आणि डिसेंट स्टोरी. आमच्यासाठी तर खूप येस हे आहे येस. ती. तर नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा की तुम्हाला ती स्टोरी ऐकायला आवडेल का. बस येस. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय. बाय.